नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण तांदळाच्या पिठापासून एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत। तो म्हणजे पकोडे पण म्हणता येईल, एक प्रकार बघणार आहोत। तर चला, तर मग त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं आणि कसे म्हणजे तो बनविला जातो, तर त्यासाठी आपण काय साहित्य यूज केलेलं आहे, मग ते बघूया। सर्वप्रथम इथे हे दही घेते आहे। त्यानंतर जिरं, अर्धा टेबलस्पून ओवा। ओव्याने हा पदार्थ खूप छान होतो, म्हणजे खूप छान त्या पदार्थाला टेस्ट येते। त्यानंतर धणे अर्धा टेबलस्पून। त्यानंतर इथे मी थोडी मिरची आणि अद्रक आणि लसूण घेतलाय, त्याची पेस्ट टाकून घेऊया। मिरची ही आपल्याला आवडेल त्यानुसारच घ्यायची, कमी जास्त करू शकता। आणि याला मिक्स करून घ्यायचं। आता हे मिक्स करून झालेलं आहे। आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकायचं। आता त्यामध्ये आपण एक कच्चा बटाटा टाकायचा आहे। त्याला पिलरनी वरचं साल काढून घ्यायचं आणि याला किसून घ्यायचं आणि छान किसून बटाटा हा कच्चाच आहे। आता आपण यामध्ये एक छान कांदा कापून घेतलेला होता, तो टाकायचा। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं। तसंच कोथिंबीर टाकायची, खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि आपण याला हाताने मिक्स करून घेऊया। सुरुवातीला पाणी टाकायची घाई करायची नाही, कारण की आपण यामध्ये दही टाकलेलं असल्यामुळे त्यातच मिक्स करून घ्यायचं। आता आपण यामध्ये सोडा टाकूया, खायचा सोडा टाकायचा, अगदी बिलकुल थोडा चिमूटभर घेतलेला आहे। आणि हा पदार्थ झटपट होतो। तसंच आता आपण यामध्ये थोडी मेथीची भाजी टाकणार आहोत, पालेभाजी मेथीची। त्याने या पदार्थाला खूप छान टेस्ट येते आणि हे मिक्स करून घेणार आहे। फक्त पाला म्हणजे पानच घ्यायची आहे। छान त्याला मेथीच्या भाजीला मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं 4-5 पाण्याने, कारण की त्यामध्ये डस्ट असते, त्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं। आता आपल्याला पाण्याची अजिबात आवश्यकता पडलेली नाही आहे। समजा हे पीठ ड्राय असतं तर आपण थोडं पाणी टाकलं असतं, परंतु इथे हे ड्राय झालेलं नाही, कारण की आपल्या यामध्ये दही होतं आणि छान गोल गोल असे याचे भज्या टाईप तळून घ्यायचे या पद्धतीने। यामध्ये आता पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे। आता आपलं हे रेडी झाले आहे आणि मी हळद टाकायची विसरली होती, ते हळद पण टाकायची आहे आपल्याला अर्धा टेबलस्पून। आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, आपण भज्याला करतो तेवढं पातळ न करता थोडं घट्ट ठेवायचं, त्याच्यामुळे बघू शकता अशी आहे या पद्धतीने। आता आपण याचे छान गोल गोल असे भजे काढून घेऊया, भजेच म्हणायचे किंवा बॉल म्हणायचं।
काढून घेऊया किंवा पकोडे पण म्हणता येईल. आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलं आहे. त्यामध्ये तेल सुद्धा टाकलेलं आहे आणि ते गरम झालेलं आहे. तेल हे व्यवस्थित गरम झालंच पाहिजे. त्यानंतरच हे पकोडे काढून घेऊया आपण. चला तर मग. आता इथे तेल गरम झालं आहे. आपण एक छोटंसं ट्राय करूया. छोटासा बॉल टाकून बघूया. तो वरती आला की समजायचं तेल छान आपलं गरम झालेलं आहे. बघू शकता वरती आलेलं आहे. आता आपण पकोडे करायला रेडी आहोत. आता आपण याचे छान गोल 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 गोलच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लगेचच याला फिरवायचं नाही, कारण की जर आपण लगेचच फिरवू याला तर ते सुटण्याची भीती असते. त्यामुळे आपण लगेचच फिरवणार नाही आहे. 2 मिनिटं झाल्यानंतर फिरवूया. आणि सर्व साईडनी त्याला छान तळून घ्यायचं आपण. आणि हे पकोडे खूप टेस्टी होतात, खूप मस्त होतात. करून बघू शकता तुम्ही. आणि स्लो आचेवरतीच होऊ द्यायचं. स्लो ते मीडियम आचेवरती. सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर स्लो ते मीडियम आचेवरती करायचं आणि छान खरपूस त्याला तळून घ्यायचं. आता हे झालेले आहेत. आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा करून घेऊया. आता आपण याला पलटून घेतलेलं आहे. आणि स्लो आचेवरतीच करायचं, कारण की जर आपण हाय फ्लेमवरती केलं तर वरचं कवरिंग त्याचं खरपूस होईल आणि आतलं शिजायचंच राहणार. आणि त्याच्यामुळे आपण स्लो ते मीडियम आचेवरती करायचं. आता आपण अशा पद्धतीने संपूर्ण पकोडे काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे पकोडे रेडी झालेले आहे आणि खूप झटपट होतात. सकाळी ब्रेकफास्टसाठी पटकन म्हणजे करू शकतो आपण. आणि कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी पण पटकन करू शकतो आपण. खूप लवकर होते आणि ते सॉससोबत या ग्रीन चटणीसोबत, रेड चटणीसोबत खाऊ शकता तुम्ही. आणि खूप टेस्टी आणि प्रचंड अप्रतिम होतात आणि खूपच टेस्टी होतात. तर तुम्ही पण करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून मी कुठली रेसिपी अपलोड करेल तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.